रिक्षा चालकाच्या प्रेमात बेल्जियम मधील तरुणी पडली. कोण कधी आणि कुठे कुणाच्या प्रेमात पडेल हे काही सांगता येत नाही. अशीच एक साता समुद्रापारची लव्ह स्टोरी सध्या समोर आली आहे. ही प्रेम कहाणी आहे कर्नाटकातील अनंत राजू आणि बेल्जियमची कॅमिल यांची प्रेम कहाणी. बेल्जियम मधील 27 वर्षीय कॅमिली 30 वर्षीय टुरिस्ट गाईड व रिक्षा चालक असलेले अनंत राजूच्या प्रेमात पडली. राजूच्या प्रेमात पडल्यानंतर कॅमिली बेल्जियमहून भारतात पोहोचली आणि दोघांनी हिंदू रीतिरिवाजानुसार लग्नगाठ बांधली. राजू आणि कॅमिली दोघांची भेट कोविड साथीच्या आजारापूर्वी हंपीमध्ये झाली होती. कॅमिली आपल्या कुटुंबासह हंपीला फिरायला आली तेव्हा अनंत राजूने त्यांचा गाईड होता. राजूने कॅमिलीला शहरभर फिरून इतिहासाशी निगडीत माहिती तर दिली, शिवाय त्यांच्या एका चांगल्या हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्थाही केली. काही दिवसांच्या या भेटीनंतर कॅमिली तिच्या कुटुंबासह बेल्जियमला परतली. राजू आणि कॅमिली एकमेकांपासून दूर गेले पण सोशल मीडियाद्वारे ते एकमेकांशी जोडलेले होते. दोघेही तासन तास सोशल मीडियावर गप्पा मारायचे. हळूहळू दोघांची मैत्री वाढत गेली आणि त्यानंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनीही संपूर्ण आयुष्य एकत्र घालवण्याचा निर्णय घेतला. दोघांनी ही गोष्ट आपापल्या कुटुंबियांना सांगितली. कुटुंबियांनी त्यांच्या प्रेमाला संमती दिली आणि लग्नासाठी तयार झाले. कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन लागू झाल्याने कॅमिली बेल्जियम मधून भारतात येऊ शकली नाही. निर्बंध उठल्यावर कॅमिली बेल्जियमहून अनंत राजूसाठी भारतात पोहोचली. दोघांनी 25 नोव्हेंबरला हंपी येथील विरूपाक्ष मंदिरात हिंदू रीतिरिवाजानुसार लग्न केलं.